विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री डिटेल्समध्ये तुमचं स्वागत आहे। कालच्या शिक्षण मंत्र्यांच्या इंटरव्ह्यू नंतर बरीचशी मुलं निराश झाली होती की बऱ्याच मुलांना आता वाटलं चला एक्झाम पुढे जाणार नाही, मत अवघड आहे, अजून माझा पोर्शन नाही झाला, अजून माझा सिलेबस कंप्लीट नाही आहे, अजून मी रिव्हिजन केलीच नाही आहे, रिव्हिजन केव्हा करणार, विनाकारण तणाव घेतलाय। मी तुम्हाला सांगू का विद्यार्थी मित्रांनो, याच गेल्या महिन्यात लक्षात घ्या शिवजयंती होती, बरोबर आहे, तो उत्साह आठवा। आपण शिवरायांच्या पवित्र भूमीत राहतो, लक्षात घ्या, लढायची वृत्ती आहेच आपल्यात आणि लढूनच आपल्याला यश मिळवायचं आहे, लक्षात घ्या। म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे, जेवढे दिवस आहेत ना तेवढ्या दिवसात पोर्शन पण क्लिअर करायचं आहे तुम्हाला, रिव्हिजन पण करायची आहे, मॉक टेस्ट पण द्यायचे आहेत, हे ठरवाच। मग यासाठी तुम्हाला वन डे वन टॉपिक जरी तुम्ही कंप्लीट केला तरी तुम्ही ते टार्गेट अचीव कराल। ओके, म्हणजे एका दिवसात एक टॉपिक मला क्लिअर हवाय। ओके, प्लस आणखीन एखाद्या टॉपिकची रिव्हिजन सुद्धा आपण करू शकतो आणि हे कॉलेज प्रॅक्टिकल सगळं करून देखील पॉसिबल आहे, लक्षात घ्या। आता तुम्ही जर म्हणाल ना आमची प्रिलिम सुरू आहे, ओके बेस्ट ना, उलट प्रिलिमच्या वेळेस तर तुमचा एकाऐवजी 4 टॉपिक क्लिअर होऊ शकतात। आता एक लास्ट मी तुम्हाला सांगतोय काय ते बघा, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो, लास्ट नाही आहे, लक्षात घ्या। मला काय सांगायचं आहे, उद्या प्रिलिम आहे, फिजिक्सचा पेपर आहे, 16 टॉपिक आहेत, नका करू 16 टॉपिक, लक्षात घ्या। ज्यांना गेल्या वर्षीची मुलं आहेत ना त्यांना विचारा सिनियर्सला की फिजिक्सला 4 दिवस सुट्टी असली तरी सगळे टॉपिक कंप्लीट होत नाहीत, रिव्हिजन लांबच, आणि तुमचं कॉलेज तुम्हाला एक दिवस सुद्धा सुट्टी देणार नाही आहे प्रिलिम मध्ये। फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायो सलग 4 दिवसात प्रिलिम संपते। मग अशा वेळेस बाळांनो अशी स्ट्रॅटेजी ठेवा, 16 टॉपिक आहेत ना, निदान 8 जरी झाले तरी प्रचंड फायदा आहे आपल्याला, त्यात परफेक्ट झाले तर, लक्षात घ्या। त्यामुळे ती एक स्ट्रॅटेजी ठेवा, बरं का। बरं, आज आपण काय करणार आहे सांगा मग आज आपण करणार आहे पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स। ओके, अतिशय इझी टॉपिक, अतिशय इझी टॉपिक। बर, इथं मी फळ्यावर नावं लिहिलेत, ऍक्च्युली सांगायची मी काय गरज नाहीये, तुम्हाला हे चॅनल माहितीच आहेत, लक्षात घ्या की मॅथ्ससाठी सगळ्यात बेस्ट चॅनल आहे दिनेश सरांचं। सगळेच्या सगळे एक्सरसाइज विथ प्रॉपर कन्सेप्ट क्लिअर करून सरांनी घेतलेत। पण मला सांगायचं आहे MSA_मॅथमॅटिक्स अलगे सरांचं चॅनल आहे, हे सुद्धा बेस्ट आहे बाळांनो। ओके, सिरियसली बेस्ट, लक्षात घ्या। म्हणजे माझ्या इथे मी बऱ्याच मुलांना नाही, सगळ्याच मुलांना हे चॅनल फॉलो करायला होतं, लक्षात घ्या। सरांनी आता इम्पल्स बॅच नावाचं आणखीन एक चॅनल आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यावरती वेक्टर चे PYQ सॉल्व्ह करायला सुरुवात केलेलीच आहे, ऑलमोस्ट फिनिश केलंय। मग हे चॅनल सुद्धा बेस्ट आहे। आणि इथं आपल्या परिवारातलं म्हणजे म्हणूया आपण सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस जगदाळे सरांचं चॅनल आहे, लक्षात घ्या। याच्यावरती पेअर ऑफ स्ट्रेट लाईनचे पुष्कळ व्हिडिओ आहेत। सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस वरती PYQs आहेत, शॉर्टकट्स पण आहेत पेअर ऑफ स्ट्रेट लाईनला। पण मला तुम्हाला सजेस्ट काय करायचंय बघा, की तुम्ही काय करा की पहिल्यांदा ना पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मध्ये टॅन थीटाचं थेरम परफेक्ट करा। काय फॉर्म्युला टॅन थीटा इक्वल्स टू सांगा बघू, 2√h² - AB/a+b। मी तुम्हाला सांगू का 100% हे येणार परीक्षेत। तुम्ही 2013 पासूनचे पेपर काढून बघायचे बोर्डचे, एका दुसऱ्या पेपरमध्ये आलं नसेल हे थेरम, पण हे जेव्हा येत नाही तेव्हा होमोजिनियस इक्वेशनचं येतं थेरम, ते आता बहुतेक सिलेबस मधून डिलीट आहे, मग एकच थेरम उरलंय, करायचंच आहे, लक्षात घ्या, मार्क फिक्स आपल्या, लक्षात घ्या। तेव्हा टॉपिकच्या सुरुवातीला थेरम परफेक्ट करा। ओके, आता एक लक्षात घ्या की आपली स्ट्रॅटेजी काय आहे, तुम्हाला मी क्लिअरली सांगतो की स्टार्टला बोर्डची प्रिपरेशन, ओके, बोर्डची प्रिपरेशन, आणि त्याच्यानंतर आपण MCQ सॉल्विंगची प्रॅक्टिस जास्त करणार, लक्षात घ्या। मग आता बोर्डची प्रिपरेशन कशी करायची, टेक्स्टबुक सॉल्व्ह करायचं, टेक्स्टबुक सॉल्व्ह करायचं। पण आता मी तुम्हाला सांगू का, लक्षात घ्या की टेक्स्टबुक सॉल्विंग तुम्ही करणार बोर्डसाठी, त्यातलेच न्यूमेरिकल आहे तसे येत आहेत, कुठं CET मध्ये आहे तसे येत आहेत। आता कॉल ऑसिलेशनची टेस्ट झाली, इथं ऑफलाईनला जी माझ्या मुलं अभ्यासाला जी येत आहे ते दिवसभर थांबले होते माझ्याकडं। एका स्टुडंट मला एक डाऊट विचारला, सिंपल एक न्यूमेरिकल होतं बरं का, सिंपल न्यूमेरिकल होतं, मी ते सॉल्व्ह केलं, माझं आन्सर 1/2 आलं। ओके, मग मी हुडकलं, अरे 1/2 ऑप्शनच नाहीये। ओके, मग एक टिपिकल पब्लिकेशनचं पुस्तक होतं, मी नाव घेत नाहीये। मग मी त्या स्टुडंटला काय म्हणलं, या पब्लिकेशनमध्ये खूप चुका असतात, तुम्ही नका करू। ओके, मी त्यांना विचारलं तुमचं आन्सर किती आलं, मग त्यांनी सांगितलं आमचं पण 1/2 आलंय, माझं किती आन्सर आलंय 1/2। मग मी म्हटलं बघा ह्यात चुका किती आहेत, पण थांबा, तो जो क्वेश्चन होता त्यात 1/2 नव्हतं ऑप्शन मध्ये एक ऑप्शन होता 5/10। अरे बाळांनो 5/10 म्हणजेच 1/2 ना, पण
इथं गडबड होते. तुमच्या लक्षात आलं का की बोर्डला काही इश्यू नाही आहे, तुम्ही सोडवत गेलाय, लास्ट स्टेपपर्यंत आलाय, 3 पैकी 3 मार्क मिळाले. पण MCQs मध्ये तुम्हाला ऑप्शन्स मॅच करावे लागतात आणि आपण ट्रॅडिशनल वेनं जातो. आपण काय करतो, सॉल्व्ह करतो. हां, आन्सर किती आलं, 1/2 आहे का, नाही आहे, मग जाऊ दे, नेक्स्ट बघू प्रॉब्लेम. पण 1/2 म्हणजे 5/10 म्हणजे असाही प्रॉब्लेम होतो. त्यामुळे MCQला प्रॅक्टिस पाहिजे बरं का, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला या स्टेजला PYQच सजेस्ट करतोय. बोर्डची तयारी करा, PYQs बघा, लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे अभ्यास करा, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे पहिली गोष्ट तर थेरम तर परफेक्ट करा. आता याच्यावरतीच बेस न्यूमेरिकल आहेत आणि तुम्हाला माहिती आहे इक्वेशन तुम्हाला ह्या म्हणजे बघा ax² हे इक्वेशन तुम्हाला माहिती आहे ना, प्लस 2hxy प्लस by² प्लस 2gx प्लस 2fy प्लस c=0. आता खरं सांगू का तुम्हाला, मी आता या स्टेजला डिलीटेड पोर्शन नाही बघितला. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे बरं का, लक्षात घ्या. प्रत्येक वेळेस तुम्ही डिलीटेड पोर्शन काय आहे तो बघा. जो डिलीटेड आहे तो बिलकुल करू नका. CET सुद्धा त्यातलं काही येणार नाही आहे, कारण क्लिअरली एक्सक्लुडिंग असं म्हणलंय त्यांनी, लक्षात घ्या. त्यामुळे डिलीटेड पोर्शन कोणता आहे ते बघा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. MCQs खूप इझी असतात परीक्षेत, बोर्डचे क्वेश्चन्स पण खूप इझी असतात, अवघड असं काहीच नाही आहे. बरं, आता एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, लक्षात घ्या की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ही स्ट्रॅटेजी आवडली असणार आहे. पण मी प्रत्येक वेळेस म्हणतो की माझं मत मी सगळ्यांच्यावर लादणार नाही आहे, लक्षात घ्या. ओके, मेन पॉईंट काय आहे की मग माझी इच्छा आहे की रोज एक टॉपिक मी इथं सांगेल तो करा. का, संध्याकाळी यश आराध्य त्याची लिंक मी देतोय बरं का, त्याच्यावरती टेस्ट ठेवेल, दिवसभर अभ्यास होईल, संध्याकाळी टेस्ट पण होणार, लक्षात घ्या. आणि लवकरच आय थिंक एकलव्याच्या टेस्ट पण अजून सुरू झालेल्या नाही आहेत, लक्षात घ्या. त्या लवकरात लवकर होतील एका आठवड्यात. मग झाल्या की तसं मी पण तुम्हाला इन्फॉर्म करेन, लक्षात घ्या. जेवढ्या मॉक टेस्ट देता येतील तेवढ्या द्या, तेवढी स्पर्धेचा अनुभव घ्या, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला गेल्या वेळेस पण सांगितलंय की यशकडे 300-400 मुलं सध्या टेस्ट देत आहेत. काल 343 होती मुलं ऑस्ट्रेलेशनला, लक्षात घ्या. इथं बराचसा इश्यू काय होतोय की माझा अभ्यास झालेला नाही आहे, अजून मला अभ्यास करावा लागणार आहे, मी आत्ताच टेस्ट देणार नाही, असं नको आहे. करायचा अभ्यास, लक्षात घ्या. आणि जेव्हा आपण ठरवतो की नाही देणारच आहे मी टेस्ट, आपण जीव तोडून अभ्यास करतोच, हे लक्षात घ्या. मग पेअर ऑफ स्ट्रेट लाईन काय फारसा अवघड नाही आहे टॉपिक, लगेच होईल, दुपारपर्यंत क्लिअर होईल. मग अजून एक टॉपिक कोणता घ्यायचा मी तुम्हाला सजेस्ट करू का बाळांनो? तुम्हाला ऑर्गॅनिक रिॲक्शनची भीती वाटते बऱ्याच जणांना, बरोबर आहे, सांगा. मग मी काय म्हणतोय, रोज तुम्ही ना बघा, आपल्याकडे अल्किल हलाइड आहे, अल्कोहोल, फिनॉल, इथर, अल्डिहाइड, कीटोन, कार्बोक्सिलिक ऍसिड, नायट्रो कंपाऊंड्स, अमाइन, ठीक आहे, ग्लुकोज बायोमॉलिक्युल्स मध्ये हार्डली ना 10 ग्रुप असतील म्हणूया आपण. तुम्ही प्रत्येकाचे चार्ट तयार करा ना, 10 दिवसात ऑर्गॅनिकचं कलर कंप्लीट होईल. ओके, आणि बघा खूप सिरीज मला सुरू करायच्या आहेत, त्यामुळे मी आता असं करणार आहे की मला लगेच आठवलं, क्लिक झालं, चला ह्याच्यावर व्हिडिओ तयार करायचा, लगेच मी व्हिडिओ तयार करणार आहे. म्हणजे आज दिवसभरात तुम्हाला व्हिडिओ पेअर ऑफ स्ट्रेट लाईन सोडून दुसऱ्या टॉपिकवर पण मिळतील, लक्षात घ्या. म्हणजे माझे व्हिडिओ 10-15 मिनिटाचे असणार आहेत. बरं, होमवर्क मी जो देईन किंवा जो काय अभ्यास सांगेन तो एका तासात कव्हर होईल तुमचा, म्हणजे जास्त वेळ तुमचा घेणार नाहीच आहे. म्हणजे छोटे पर्टिक्युलर त्याच पॉईंटशी रिलेटेड व्हिडिओ मी बनवेन, लक्षात घ्या. ओके, आणि हो, ऍक्च्युली हे व्हिडिओच्या सुरुवातीला बोललं पाहिजे होतं, लक्षात घ्या की चॅनल सबस्क्राईब करा. ओके, आभारी आहे मी तुमचा की कालच, लक्षात घ्या की 68,000 कंप्लीट झाले, लक्षात घ्या, सबस्क्रायबर. हा आनंदच वेगळा आहे माझ्यासाठी. हा मान्य आहे बरं का, कमी आहे सबस्क्रायबर ते इतरांपेक्षा. मी खुश आहे, तुमच्या सपोर्टनं मी खुश आहे. म्हणजे कितीतरी सबस्क्रायबर आहेत की यांचे न चुकता कॉमेंट असतात, लक्षात घ्या, आणि बेस्ट सपोर्ट करतायत मला, लक्षात घ्या. आता एक तर मी असं करेन बरं का, लक्षात घ्या, एका स्ट्रॅटेजीमध्ये नक्की मी सगळ्यांची नावं घेण्याचा प्रयत्न करेन. ठरलेले सबस्क्रायबर आहेत, पण माझी इच्छा आहे कॉमेंट करतात तेच माझ्या जवळचे, असं काही नाही बरं का, लक्षात घ्या. जे आहेत ते सगळे आपलेच आहेत, लक्षात घ्या. इव्हन मला आनंद होतोय सांगायला की गेल्या वर्षीचे बरेचसे पालक अजून देखील स्ट्रॅटेजी बघतायत. ओके, त्यांना ते आवडतंय आणि ह्याच्यातला हा आनंद वेगळाच आहे माझ्यासाठी, लक्षात घ्या. तुमचा सपोर्ट असाच हवा आहे आणि तुम्ही काही काळजी करायची नाही, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, तणाव नको आहे. पण एक मला तुम्हाला सांगायचं आहे काय ते बघा, लक्ष द्या की आता बोर्डची प्रिपरेशन करायची आहे, मान्य आहे. आता माझ्याकडे ऑफलाईनसाठी ॲडमिशन्स खूप येतात डेली. साताऱ्यातल्या जेवढ्या अकॅडमीज आहेत ना, सगळ्यांची मुलं 1-2, 1-2, 2-3 मुलं माझ्याकडे सध्या आहेत. मी प्रत्येकाला सांगतो की तुम्ही त्या क्लासला दोष देऊ नका. तुम्ही का नाही आतापर्यंत केलं, तुम्ही काय एवढं मागं पडला, लास्ट स्टेजपर्यंत आला,
ठीक आहे. म्हणजे बऱ्यापैकी मी सांगतो की आपल्या चुका शोधा. पण अजून देखील काय होतंय बघा की मुलांची अभ्यासाची मेथड चुकीची आहे. या स्टेजला बाळांनो तुम्ही लक्षात घ्या, टेस्ट या दिल्याच पाहिजेत. म्हणजे काल एक स्टुडंट मला फोनवरूनच बोलणं झालं, रिपीटर आहे लक्षात घ्या बरं का, रिपीटर, रेग्युलर पण स्टुडंट नाही आहे मी. आणि सगळ्यात शॉकिंग म्हणजे सीईटीत त्याला 135 स्कोर आहे, 95% त्याचे मार्क आहेत. मग मी म्हटलं एवढे मार्क पडून पण रिपीट. मग त्यानं जे उत्तर दिलं मी तुमच्याशी 2 मिनिटात जरा डिस्कस करतो, लक्षात घ्या. तो म्हणला की सर मला CS नकोच होतं, कारण आमच्या घरातल्यांचं म्हणणं आहे की सगळेच CS घेत आहेत, 4 वर्षानंतर परिस्थिती नक्की बिघडेल. असा निगेटिव्ह विचार कधीच करायचा नाही, लक्षात घ्या. बरं, त्याच्या म्हणण्यानुसार मग मी म्हटलं बट CS जाऊ दे, बाकी सिव्हिलमध्ये मेकॅनिकलमध्ये आता काही इंटरेस्ट नाही आहे ना, कारण तिथं जॉबच नाही आहेत. पुन्हा निगेटिव्ह बघा. मग तू कुठं घ्यायचं काय तुला? तो म्हणला केमिकल इंजिनिअरिंग. आता मी तुम्हाला सांगू का, मला असं पण एक स्टुडंट भेटलाय की केमिकल इंजिनिअरिंगला नाही घेतलं का? सर त्याच्यात कुठं लाईफ आहे? ते केमिकल्स, प्रदूषण, काय त्याला लाईफ आहे का सांगा? आणि आहे ते आयुष्य पण आनंदात जगता येत नाही. आता मला सांगा मग मी त्या मुलाला असं बोललो नाही बरं का, लक्षात घ्या. मी त्याला म्हटलं रिपीट करतोय तर फुल लेंथ मॉक टेस्ट दे ना. ऑलरेडी तुला 95% आले होते गेल्या वर्षी, बरोबर आहे, पहिल्या अटेम्प्टमध्ये. याचा अर्थ अभ्यास तर परफेक्ट आहे, पण तयारीच नाही आहे. तो म्हणतो नाही सर मी टॉपिक वाईज जाणार आहे. अरे तसं नाही आहे. जे रिपीट करणारी मुलं आहेत ना, सगळ्यांना मला सांगायचं आहे लवकरात लवकर फिनिश करा, फुल लेंथ मॉक टेस्ट द्या. होऊ दे कमी स्कोर सुरुवातीला, नंतर वाढेल ना. नाही असं समजू नका की आता कमी स्कोर झालाय मग माझं कॉन्फिडन्स लूज होईल. निगेटिव्ह एकही गोष्ट मनात आणायची नाही, लक्षात घ्या. आणि जस्ट मला आणखीन 1-2 शब्द मनातले बोलायचे आहेत की जेव्हा मी एखादं स्टेटस अपलोड करतोय ना व्हॉट्सअप ग्रुपला, लक्षात घ्या, म्हणजे त्याचा 1-2 वेळेस केले मी, लक्षात घ्या, एकदा पूजेच्या वेळेस नाही. आणि खूप तुमच्याकडून चांगलं त्यावेळेस म्हणजे असे मेसेज येतात, लक्षात घ्या. मग लास्ट मला सांगायचं, बऱ्याच जणांनी विचारलं की सर नक्की काय तुमच्या क्लासमध्ये चालतं. तर मी तुम्हाला सांगतो की आमच्या क्लासेसमध्ये साताऱ्यात ऑफलाईन आम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी सेशन्स घेतो. पुण्यातील नित्यानंद फाउंडेशन, आमच्या माई त्या आमच्या ट्रेनरच आहेत म्हणूया, गुरु आहेत, ट्रेनर आहेत, ते इथे येतात. 2 दिवसाचं सेशन असतं, लक्षात घ्या. आणि 8वीचे, 9वी, 10वी, 11वी, 12वी झालेली मुलं, इंजिनिअरिंग झालेली मुलं म्हणजे माझ्या क्लासची सगळीच मुलं सेशनमध्ये सहभागी होतात. एक 30-40 मुलांचं सेशन आम्ही घेतो. पूर्णपणे ना मला बदलवायचं आहे मुलांना, पूर्णपणे. अगोदर मी बदललोय, लक्षात घ्या. म्हणजे माझा राग, माझी चिडचिड खूप कमी झालेली, लक्षात घ्या. आणि मुलं सुद्धा आता माझ्याकडे जे आहेत ना ती आनंदी आहेत, कुठला तणाव नाही आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करतोय बाळांनो की तुम्ही देखील थोडं का होईना मेडिटेशनकडे वळा. मेडिटेशन म्हणजे भीती वाटते मुलांना, अरे बापरे 5 तास 6 तास बसायचं. तसं काही नाही आहे, लक्षात घ्या. 5 मिनिटाचं जरी मेडिटेशन केलं ना बाळांनो तरी इफेक्ट होतोय. मी त्याचा एक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतोय, लक्षात घ्या. आय थिंक 11व्या मिनिटानंतर मेडिटेशन स्टार्ट होतं. मी अगोदर महत्त्व सांगितलंय, तुम्ही एक करून तर बघा. अभ्यास सुरुवातीला एक 5 मिनिटं शांत बसा, बघा तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल, सगळ्या गोष्टी होतील, चांगल्याच होतील. आणि आता बाळांनो खूप ऐकलं त्याबद्दल मी आभारी आहे तुमचा. चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांबरोबर शेअर करा, आणि लवकरात लवकर व्हिडिओ तुम्हाला मिळतीलच दुपारपर्यंत. पेअर ऑफ स्ट्रेट लाईन फिनिश करा. सह्याद्री मॅथमॅटिक प्लस वरती भरपूर व्हिडिओ आहेत, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय तुम्हाला. ते चॅनल पण सबस्क्राईब करा. ओके, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.